सकाळी शिकित बसला तू बोल तू कोण आहे अरे बाबा मी संन्यासी आहे त्या धासण्यासारखं काय मग मला पण दे ना यार थोडा संन्यास थोडा बालका हे काय किराणा मालाचं दुकान आहे का थोडा दे जास्त दे करायला ए बाबा एक तर मी जीव द्यायला चाललो होतो म्हणजे आत्महत्या का नाही नाही जीव द्यायला चाललो होतो आणि तुझ्याकडे एवढी मी विनंती करू लागलो आर मला थोडा संन्यास दे तर तू तर पाला हसरा लागला ये मग जरा बाहेर बाहेर ये बाहेर ये तुम्ही काय करतो मी ये बाहेर ये आणि ह्यो कोणता प्राणी चे म्हटला बुडा खाली ये बाहेर ये ये काय चाललंय रे बुवा तुझा गाव कोणचा आहे रे माझा गाव हा अरे ठाई ठाई आमचं गाव ठाई ठाई गाव कुठं आलं हे तसं नव्हे हा हे विश्व की आमचे गाव म्हणजे हे सगळं जग तुमचं गाव आहे बरे तू आज काय न्यास नका नाही तुला काय करायचंय इथं बाकीचे लंगे पुंगेच आहेत मला पण बुवा मला एक सांग तो हायस तरी कोण मी हा साधू म्हणजे महादूचा भाऊ नाही दादूचा काका नाही नाही सदूचा सासरा हा यदूचा चुलता हायस तरी कोण अरे म्हणजे तू मला अजून ओळखलं नाहीस तुझ्यात काय रे बाबा ओळखण्यासारखं अरे केस ओले आंघोळी नंतर पुशीचा अरे तुला ओळखणार कसा एक तू तू असे कपडे घातले डान्स खरंच तू आज काय नेसलास का नाही अरे बाबा तुला काय करायचंय बरं मला सांग तुला पोर बाळ किती येत रे अरे जिथे माझं लग्न झालं नाही तिथे मला पोर बाळ कुठून असणार काय एवढा पिकून गळायला आला तरी तुझं अजून लग्नच नाही झालं अरे आम्हाला फक्त देवाचं ध्यान देवाचं ध्यान त्यातच आमचं समाधान तुला कुणी पोरगी नाही करे दिली तोही प्रश्न नाही मग लग्नासाठी तुझ्याकडे पाय का तोही प्रश्न नाही म्हणजे पुरे चार चल नाही पैसे चार चल नाही आलं माझ्या ध्यानात काय म्हणजे तुझ्यातच काहीतरी दोष असणार तू आज कळण्यास नका नाही अरे तुला काय करायचंय अरे एवढं वारा होता नाही इथं जोरात वारा आला उडा लट्ट मागून तुझीच पंचायत होईल ना रे बाबा मी बघीन काय करायचं ते तुझं नाव काय मला नाही ओळखलं तू नाही मी सावण्या कुंभार बर माझी बायको लई मस्त आहे दोन गाढवाने लेकर आहेत मला बर म्हणजे माझ्याकडे दोन गाढव आहेत त्यांच्यावर लेकर आणि प्रेम तसा प्रपंच नेट काय माझा सगळं चांगलंय ना हा मग अडचण काय आहे कसं आहे बुवा मला रोज पहाटे उठावं लागत हाती तुडवावी लागत मडकी गाढवावी लागते आणि तीन येऊन बाजारात ती खावं लागते लई म्हणजे लई म्हणजे लई त्रास मला लई म्हणजे लई म्हणजे लई कंटाळा आलाय प्रपंच करावा नेटका अरे असं त्रासून कसं चालेल तुझ्या मनातलं नैराश्य काढून टाक नाही मला काढूनच टाकायचंय नैराश्य पण त्यासाठी बुवा काहीतरी मंत्र दे ना यार मला मी सांगेन तसं वागणार हा तसंच वागेन तुला काही हिताच्या गोष्टी सांगतो सांगा बुवा परधन मानावे जैसे वमन आहा परस्त्री माते समान जाण आहा चित्ता ठावे समाधान हो बुवा तुझे बोल मी अमृतवाणी माझ्या कानात साठून ठेवली